नमस्कार. झटपट स्वादिष्टमध्ये आपल्या सगळ्यांचे मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. बाहेर मस्त पाऊस सुरू आहे. अगदी मुसळधार पाऊस चालू झाला आहे आणि छान असा थंडगार वारा सुटला आहे. आणि अगदी अशा ऋतूमध्ये आपल्याला कसं खूप थंड गरमागरम असं जेवावंसं वाटतं. तर रोज रोज काय गरम बनवणार, म्हणून मी आज खास स्पेशल पावसाळा निमित्त मालवणी पद्धतीचे मोड आलेल्या कुळथाचे सांबार दाखवणार आहे. आता त्यासाठी लागणारे साहित्य हे ओलं खोबरं आहे. मी हा एक मोठा कांदा घेतला आहे, 10-12 कढीपत्त्याची पानं, आलं, लसूण, फोडणीसाठी कांदा, फोडणीसाठी तेल, राई, कोकम, मीठ आणि हा आमचा मालवणी मसाला. आणि हे आहेत कुळीत. आता हे मी भिजवून मोड काढून घेतलेले कुळीत आहेत. आपल्याला काय करायचं आहे, जर आपल्याला आज बनवायचं असेल कुळथाचं सांबार तर आपल्याला एक दिवस अगोदर सकाळी भिजत टाकायचे त्यांना आणि रात्री छान अगदी एका कपड्यात बांधून छानपैकी असे आपण ते अगदी काळोख्या जागेवर असे ठेवायचे, म्हणजे त्याला असे सुंदर छान मोड येतील. आणि मोड आलेलं कडधान्य केव्हाही खायला खूपच छान. आणि हे कुळथाचं जे सांबार आहे अगदी डिलिव्हरी झालेल्या बायकांना सुद्धा त्यावेळेला डिलिव्हरी झाल्यानंतर प्यायला देतात आणि त्यांच्यासाठी खूप हे पौष्टिक असतं. आता सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, कांदा, ओलं खोबरं, लसूण आणि हे आलं आपल्याला छानपैकी असं खरपूस रंगावर भाजून घ्यायचं आहे. नेहमीप्रमाणे जसं मी भाजते तसंच आपल्याला हे संपूर्ण वाटण भाजून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे थंड झाल्यानंतर. आता हे जे कुळीत आहेत याला मी अजून काही धुतले नाही आहेत, पण आपल्याला हे 3-4 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेऊन आपल्याला कुकरला छानपैकी 4-5 शिट्ट्या घेऊन छानपैकी शिजून घ्यायचे आहेत. कारण हे कसे भिजल्यानंतर सुद्धा असे कडकच असतात, म्हणून आपल्याला त्याला थोडं इतर कडधान्यापेक्षा 1 शिट्टी जास्तच द्यायची आहे. आणि मी आता ते कुकरला लावून शिजून घेणार आहे. हे बघा, आता आपलं वाटण छानपैकी वाटून झालं आहे. आणि मी मगाशी विसरले होते तुम्हाला कोथिंबीर दाखवायला, तर थोडीशी आपण कोथिंबीर सुद्धा या वाटपात वाटून घ्यायची. आपले कुळीदही छान शिजले आहेत. मी 7-8 शिट्ट्या करून घेतल्या, त्याच्यामुळे आपले कुळीदही छान शिजले आहेत. आता आपण यांना फोडणीला घालूया. आता आपला टोप छानपैकी तापला आहे. आपण थोडं तेल टाकूया. तेल छानपैकी आपलं तापलं आहे. थोडीशी आपण राई टाकूया, कढीपत्त्याची पानं. आपली राई छान तडतडली आहे. आता आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकूया. व्यवस्थित आपण त्याला परतून घेऊया. आपला कांदा बघा छान असा गुलाबी रंगावर आलाय. तर गॅस बारीक करून त्याच्यामध्ये आपण हा मालवणी मसाला टाकूया. मी 2 चमचे मालवणी मसाला टाकणार आहे. माझे 100 ग्राम कुळीत होते, त्यासाठी मी 2 चमचे मालवणी मसाला घालणार आहे. हळदीचा वापर मी बिलकुल करणार नाही आहे, कारण मालवणी मसाल्यामध्ये ज्या वेळेला आम्ही दळून आणतो त्यावेळेला त्याच्यात हळद टाकलेलीच असते. थोडं आपण असं छान परतून घेऊया मसालासुद्धा. मध्ये उकडलेले कुळीत टाकूया. आता आपल्याला याच्यामध्ये हे आपलं जे वाटून घेतलं ते पूर्ण वाटण टाकायचं आहे. राहिलेलं वाटण मी पाणी टाकून घेतलंय. आपल्याला हे सांबार जास्त घट्ट करायचं नाहीये, साधारण पातळच ठेवायचं आहे. चवीपुरता मीठ टाकूया. 2-4 कोकम घालूया आपण त्यात. आणि छान त्याला आता आपण उकळी येऊ देऊया. उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हे बघा छान आता आपल्या सांबाराला उकळी आली आहे.
आता आपण हे गॅस बंद करूया आणि मी तुम्हाला सर्विंग बॉलमध्ये काढून दाखवते. पण त्यापूर्वी जर तुम्ही अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.